सध्या आंब्यांचा सीझन चालू आहे। आंब्यांच्या प्रत्येक सीझनमध्ये आपण आंब्यापासून बनणारे वेगवेगळे पदार्थ घरी बनवत असतो। आज मी तुम्हाला आंब्यापासून केक बनवून दाखवणार आहे। हा केक खायला खूप छान लागतो, त्याचबरोबर सॉफ्ट, स्पॉन्जी, जाळीदार सुद्धा होतो। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर। आजची आपली रेसिपी आहे मँगो केक। या केकमध्ये आपण सोडा, बटर, कंडेन्स मिल्क किंवा दही अजिबात वापरणार नाही आहोत। अगदी मोजक्या साहित्यात हा केक तयार होतो। आंब्याचा केक बनवण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा आणि गोडसर चवीचा एक आंबा स्वच्छ धुवून घेतला, त्याचा गर काढून घेतला आणि मिक्सरमध्ये आंब्याचा गर बारीक करून घेतलेला आहे। तर हा 1 वाटी आंब्याचा गर तयार झालेला आहे। यानंतर गॅसवर एक कढई ठेवली, गॅसची फ्लेम पूर्णपणे कमी ठेवून आंब्याचा गर कढईमध्ये टाकून घेतलेला आहे। आता आंबा किती गोडसर चवीचा आहे याच्या अंदाजानुसार आपल्याला यामध्ये पिठी साखर टाकायची आहे। तर यामध्ये मी साधारणतः 3 ते 4 चमचे पिठी साखर टाकलेली आहे। केकसाठी लागणाऱ्या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही चेक करू शकता। पिठी साखर टाकल्यानंतर आंब्याच्या गरामध्ये ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि 5 ते 7 मिनिटासाठी हा आंब्याचा गर आपल्याला चमच्याने सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून आंब्याचं हे मिश्रण आहे ते थोडंसं घट्ट होतं, आंब्याचा रंग थोडासा चेंज होतो आणि मँगो ग्लेज आपला तयार होतो। तर साधारणतः 5 ते 7 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता या आंब्याच्या गराचा रंग हलकासा चेंज झालेला आहे आणि मिश्रणसुद्धा थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि आंब्याचा गर थंड करण्यासाठी साईडला ठेवून देऊया। इथे मी एक केक टीन घेतलेला आहे आणि या केक टीनला आपल्याला सर्व बाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे। तुम्ही तुपाचा सुद्धा वापर यासाठी करू शकता। जर तुमच्याकडे केकचं भांडं नसेल तर तुम्ही पसरट आकाराचा एखादा स्टीलचा डबासुद्धा वापरू शकता। तेल लावून झाल्यानंतर यामध्ये 1 ते 2 चमचे मैदा टाकायचा आणि तो सर्व बाजूंनी या भांड्याला लावून घ्यायचा। यामुळे काय होतं, केक आपला खाली चिकटत नाही आणि आपल्याला बटर पेपर वापरण्याची सुद्धा आवश्यकता पडत नाही। यानंतर गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि कढईच्या तळाशी 1 वाटी मीठ टाकलेलं आहे। मीठ आपल्याला यासाठी टाकायचं आहे की जेणेकरून या कढईचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन होईल आणि केक आपला व्यवस्थित बेक होईल। आता ही कढई आपण 15 ते 20 मिनिटासाठी प्रीहीट करून घेऊया, तोपर्यंत केकचं बॅटर बनवून घेऊया। त्यासाठी एका बाउलमध्ये मी 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे, 1 कप दूध घेतलेलं आहे, यानंतर 1 कप तेल इथे मी घेतलेलं आहे। तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापरसुद्धा करू शकता। आता हे सर्व मिश्रण आपण चमच्याने व्यवस्थित फेटून घेऊया, जेणेकरून साखरेच्या गाठी राहता कामा नये। यानंतर इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे। कपाने म्हणाल तर 2 कप मैदा हा आहे। तर हा मैदा आपण तयार केलेल्या मिश्रणामध्ये चाळून घेतला। यानंतर 1.5 चमचा बेकिंग पावडर टाकली। बेकिंग पावडर वापरायची नसेल तर तुम्ही बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा 1.5 चमचा वापरू शकता, किंवा जर सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही लिंबाचा रस किंवा व्हिनेगर सुद्धा वापरू शकता। बेकिंग पावडर टाकल्यानंतर हे मिश्रण आपल्याला पटपट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण जोपर्यंत बेकिंग पावडर ॲक्टिवेट आहे तोपर्यंतच आपल्याला केक बेक करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे। गाठी न राहता 2 मिनिटासाठी आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून फेटून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपण तयार केलेला मँगो ग्लेज टाकूया। तर इथे मी 4 ते 5 मोठे चमचे मँगो ग्लेज टाकते आहे। बॅटरमध्ये तो व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तुम्ही बघू शकता मँगो ग्लेज टाकल्यानंतर या बॅटरचा रंग अजूनच छान झालेला आहे। आता हे बॅटर आपण तयार केलेल्या केकच्या भांड्यामध्ये ओतूया। हे भांडं एकदा टॅप करून घ्यायचं, जेणेकरून हवेचे जर बुडबुडे असतील तर ते निघून जातील आणि केक आपला छान
स्पॉन्जी जाळीदार बनेल। आता ही कढई प्रीहीट झालेली आहे। तुमच्याकडे जर स्टँड असेल तर तो तुम्ही यामध्ये ठेवू शकता किंवा नसेल तर अशा पद्धतीने एखादी डिश पालथी करून ठेवायची आणि त्यावर केकचं भांडं ठेवायचं। यानंतर झाकण ठेवायचं आणि समजा या झाकणामधून साईडने वाफ जात असेल तर तुम्ही या झाकणाच्या वरून एखादा नॅपकिनसुद्धा ठेवू शकता। आता गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून साधारणतः 35 मिनिटासाठी हा केक बेक करून घ्यायचा आहे। तुम्हाला जास्त वेळसुद्धा लागू शकतो, 5-10 मिनिटं इकडे तिकडे होऊ शकता, कारण टेम्परेचरच्या अंदाजानुसारच हा केक बेक होतो। तर मला साधारणतः 35 मिनिटं लागलेली आहे। तुम्ही 30 मिनिटानंतर एकदा सुरी टाकून हा केक व्यवस्थित बेक झाला आहे की नाही ते चेक करू शकता। तर सुरी आपली एकदम क्लीन आलेली आहे, म्हणजे केक आपला व्यवस्थित बेक झालेला आहे। हे केकचं भांडं आपण थंड करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर हा केक ताटामध्ये काढून घेऊया। तर तुम्ही बघू शकता या केकच्या कडा आहेत त्या आपोआप सुटलेल्या आहेत। केक व्यवस्थित बेक झालेला आहे आणि साईडने खूप छान असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे। आता आपण एका ताटामध्ये हा केक काढून घेऊया। तुम्ही बघू शकता केकला जाळी किती सुंदर आलेली आहे, रंगसुद्धा व्यवस्थित आलेला आहे आणि केकचं भांडंसुद्धा अगदी क्लीन राहिलेलं आहे। साईडने मी तुम्हाला प्रेस करून दाखवते। लक्षात ठेवा केकचं भांडं पूर्ण थंड झाल्यानंतरच हा केक तुम्ही ताटामध्ये काढा। जर तुम्हाला या केकला डेकोरेशन करायचं असेल तर तुम्ही केकची वरची जी साईड आहे ती सुरीने कट करून टाकू शकता आणि नंतर व्हिपिंग क्रीम लावून याला डेकोरेशन करू शकता, किंवा नसेल करायचं तर अशा पद्धतीने केकचे बारीक बारीक पीस करून तुम्ही चहाच्या वेळा खाऊ शकता किंवा मधल्या वेळात खाऊ शकता। तर हा केक खायला अगदी अप्रतिम लागतो, त्याचबरोबर स्पॉन्जी आणि जाळीदारसुद्धा झालेला आहे। कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा। तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा। आपण परत भेटूया एका नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद। थँक्यू। थँक्स फॉर वॉचिंग।